नमस्कार, आपण आता आहोत मुंबई गोवा महामार्गावर अणदूर या गावामध्ये. दर्शक हो, आपल्या कोकणातील तरुण जो आहे तो व्यवसाय करायला घाबरतो, कारण मार्केट कुठे मिळणार हा प्रश्न त्याच्या मनामध्ये नेहमी पडत असतो. परंतु मुंबई गोवा महामार्गासारखं दुसरं मार्केट शोधण्याची कोणालाही गरज नाही. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे लक्ष्मी साईल यांच्या मालकीचं हे त्यांचं स्वतःचं हॉटेल सिद्ध सातेरी न्याहारी निवास असं या हॉटेलचं नाव आहे. स्वतः लक्ष्मी साईल मॅडम हॉटेलमध्ये आहेत. आपण हॉटेलमध्ये हळूहळू जातोय, यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत. आपण या ठिकाणी जातो, या ठिकाणी साईल मॅडम देखील आहेत. मॅडम काय सांगाल, आज तुमच्या हॉटेलमध्ये आम्ही आलो आहोत. बरं, हॉटेल काढण्याची तुम्हाला कल्पना कशी सुचली? कल्पना म्हणजे अशी की मला पहिल्यापासूनच एक हॉटेल म्हणजे छोटासा व्यवसाय करण्याची हौस होती. पहिली मी माझं हॉटेल नसायचं तर मी हायवेला टेबल वगैरे लावायची. तर मी अशी जागा शोधत होते की मला कुठेतरी अशी जागा मिळेल की मी तिथं 24 तास किंवा 12 तास तरी उभी राहून मी काम करू शकते. नंतर काही कालावधी गेल्याच्या नंतर मी माझ्या मुलांनी एक छोटंसं हॉटेल खोललं, उभारणी केली. हे 3रं वर्ष आहे. त्याच्यानंतर 3 वर्ष पूर्ण झाली, म्हणजे काही दिवाळीला 3 वर्ष पूर्ण होत. मग त्याच्यानंतर मला थोडी आवड लागली. मी शेती वगैरे, माझा घरचा सगळा व्यवसाय वगैरे काही छोटा मोठा आहे तो सांभाळून मी माझं हॉटेल चालवते. सकाळी 8:30ला येते, संध्याकाळी 4:30ला जाते. इथं सर्व जेवण मिळतं. मी ऑर्डर वगैरे घेते, बड्डेची ऑर्डर घेते, साखरपुड्याची ऑर्डर घेते, शाकाहारी मांसाहारी काय हवं नव्हतं ते मी ऑर्डर प्रमाणे करून देते. बरं, काय प्रोडक्ट्स मिळतात आपल्या हॉटेलमध्ये? आंबोळी मिळते, उत्तप्पा वगैरे मिळतो, मसाला डोसा मिळतो. पण आपल्या कोकण साईडला मसाला डोसा कमी चालतो, त्यांना उसळ पाव, वडा हे सगळं असं हवं असतं. मी आठवड्यातनं 2 टाईम मी आंबोळीचं ठेवते, 2 टाईम आठवड्यातनं उत्तप्पा वगैरे ठेवते, असं काहीतरी करते. बरं, हॉटेलची स्पेशालिटी नेमकी का? असा एखादा स्पेशल मेनू तो म्हणजे लोक खाण्यासाठी इकडे येतात. म्हणजे काही जणांची भजी फेमस असते, कांदा भजी फेमस असते, काही जणांची बटाटा भजी, काही जणांची मिसळ फेमस आहे. इथे नेमकं काय फेमस आहे? इथं म्हणजे ऑमलेट फेमस आहे. इथं मी ऑमलेट चांगलं बनवते, म्हणून शनीची माझी ठराविक गिराईक आहेत ते इथं ऑमलेट वगैरे खायला येतात. आणि चिकन, सुकं चिकन, म्हणजे इकडे आपल्या मालवणीमध्ये रस्सा वगैरे बनवतात, मी सुकं चिकन बनवते भाजलेल्या खोबऱ्यातलं, म्हणजे चुलीत भाजलेल्या खोबऱ्याचं ते चिकन खायला आणि वडे खायला इथं खास लोक येतात. म्हणजे ऑर्डर वगैरे ते आधी देतात 2 दिवस की आम्ही 2 दिवसांनी येणार आहे, तर तुम्ही 2 दिवसापूर्वी हे तयार करून ठेवा. हे फेमस आहे. कुटुंब आणि दुकान, तुमचा व्यवसाय कसं वेळ काढता दोन्ही गोष्टींसाठी, मॅनेज कसं करता? कसं आहे सर माहिती का, मी सकाळी 5:30ला उठते. 5:30ला उठल्याच्या नंतर माझं पुढची कामं चालू होतात. मी सकाळी उठल्याच्या नंतर माझं छोटंसं पोल्ट्रीचं आहे ते मी सांभाळते. माझा एक लहान मुलगा आहे, तो मला हातभार लावतो. त्याच्यानंतर मी हे वाटप वगैरे काय दुकानाचं आहे. इथं लाईटीची सुविधा नाही आहे, पण माझं वाटण वगैरे काय आहे, म्हणजे कातून वगैरे काय अडूचं असत तर मी सगळं तयारी करून मी रात्रीच ठेवते. आणि सकाळी हे सगळं घरातली कामं आटपल्याच्या नंतर मी 8:30 पावणे 9च्या दरम्यान मी हॉटेलवरती येते. इथं लाईटीची सुविधा नसल्यामुळे मी 4:30ला घरी जाते. 4:30ला घरी गेले की माझी पोल्ट्री आणि माझी शेतीचं काम मी सांभाळते. आणि ह्याच्या पुढे मग काय सकाळची रुटीन ती चालूच असते माझी. रोज उठण्याने रोज बनवते. माझं हे म्हणजे काय, माझा मुलांनी हातभार मला लावतो, माझे मिस्टर थोडे हातभार लावतात, पण हे सर्व मीच चालवते, म्हणजे हँडल मीच सगळं करते. ह्याच्या पुढे म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे की आता फावल्या वेळामध्ये काय करायचं, माइंड रिकामी ठेवावं नाही, मनुष्याने मी कुठेतरी गुंतलेली असते, मोकळी अशी नसते की मला लोक, आजकालची लोक कशी मोबाईल वेळ घालवतात, कोणाची गप्पा मारतात, तसा मला वेळ नसतो. माझं काही काम आटपलं तर मी 5-10 मिनटं खुर्चीवरती बसते. त्याच्यानंतर ही माझी रुटीन नेहमीच चालू असते. आणि जर कोणाला अशी म्हणजे ऑर्डर वगैरे द्यायची असेल, जेवणाची म्हणा, बड्डेची म्हणा, साखरपुड्याची म्हणा, तर ती मी एक्सेप्ट करते. आणि त्याच्यामध्ये मी माझ्याच फॅमिलीला घेऊन, बाहेरची न विकत कामगार आणता मी माझ्या फॅमिलीला घेऊन मी माझी कामं करते. जर असं तुमच्या अनेक कोणी प्रेक्षकांच्या बघण्यामध्ये कोण असेल, त्यांना ऑर्डर द्यावीशी वाटली तर माझ्याशी संपर्क साधावा. माझ्या दुकानाच्या पाठीवरती नंबर दिलेला आहे, फोन नंबर, माझा कॉन्टॅक्ट नंबर घरचा पण आहे. तर कोण इच्छुक असला मला जर मदत करण्यास त्यांनी मला हातभार लावावा. बाकी दुसरं काही सांगू शकत. बरं, ग्राहकांकडून नेमका कसा प्रतिसाद मिळतो? छान. ग्राहकांकडून म्हणजे मला प्रतिसाद चांगला आहे. कोणाची म्हणजे अशी कंप्लेंट नसते की बाई हे झालं खराब, बाई ते झालंय खराब, असं काही सांगत नाही आहे. पण हां, ज्यांना माहिती की इथं चांगलं मिळतं ते अचूक इथं येतात. ज्यांना माहिती की इथं उसळपाव चांगली मिळते, मिसळपाव चांगली मिळते, किंवा ऑमलेट पाव चांगलं मिळतं, किंवा आमलेट पोळी चांगली मिळते,
तरी ते इथं येतात. माझी ठराविक गिरायकं आहे जी माझी आता 3-3.5 वर्ष झाली. म्हणजे हायवेला कोणाची दुकानं नसताना मी हे करोनामध्ये सुद्धा मी हे दुकान चालवलं आहे मास्क बांधून. लोक म्हणायची की लांब राहा सगळ्यांपाशी संपर्कात, तेव्हा लोकांना खायला काही मिळायचं नाही. पण आपण म्हटलं सगळ्यांनी स्वतःचा जीव सांभाळला तर दुसऱ्यांची जीवाची कोण पर्वा करणार. लोक म्हणायचे की तुम्ही सॅनिटायझर लावा, असं करा तसं करा, पण मी बिना मास्क बिना सॅनिटायझर लावून हे मी करोनामध्ये हॉटेल माझं चालवलं हायवेला. सगळ्यांची दुकानं बंद असायची, पण असा विचार करायचे की कोणी रस्त्याने जाताना उपाशी जाऊ नये. एखाद्याला गरज, कोणतरी 10 जणांमधला एखादा उपाशी असेल, त्याला जर अन्नाची गरज नक्कीच असेल तर माझं दुकान त्याला उघडं दिसलं तर तो येऊन त्याने काहीतरी उसळपाव किंवा मिसळपाव काही हवं तो खाऊ शकतो. बरं, हा मुंबई गोवा महामार्ग आहे, जरोच्या संख्येनं गाड्या येत जात असतात. बरं, स्थानिक गिराईक जास्त आहेत की याचा मुंबई गोवा महामार्गावरून ये जा करणारे लोक जास्त आहेत? हा टूर काय म्हणतात ते टुरिस्ट ते थोडे प्रमाणामध्ये काही जास्ती नसतात, पण ते सीझनला असतात. मे महिन्यामध्ये असतात आणि आता हा पावसाच्या सीझनमध्ये असतात. आणि हे आपले कणकवली, मालवण, देवगड या साईडची गिराईकं जास्ती असतात. आणि टुरिस्ट वगैरे जरी आले तरी ते वर्षांनी जरी आले ना तरी ते माझ्या दुकानात येतात की तिथं काहीतरी एक वस्तू चांगली मिळते, एक पदार्थ चांगला मिळतो, पण ते आजूबाजूला आले की येतात. आणि जर समजा माझं दुकान बंद असतं ते पुढाळला जाऊन तुम्ही राहतात आणि तिकडनं जेवायला इथे स्पेशल जेवण्यासाठी पुढावरून इथे येतात. कारण की माझ्याकडं मच्छीचं जेवण आहे 150 रुपये आणि तेच मच्छीचं जेवण कुडामध्ये साध्या ते म्हणतात ना भावजींची खानावळ वगैरे आहे तिथं 250 रुपये ताट आहे. तर माझ्याकडं फक्त 150 रुपये ताट आहे. आणि चिकनचं पण 130 रुपये ताट आहे. चिकन सुकं चिकन असतं, रस्सा चिकन असतं, म्हणजे सोलकढी वगैरे हे सगळंच असतं त्याच्यामध्ये. बाकीचं तसं विशेष काही नाही आहे. मी माझ्या फावल्या वेळामध्ये हे सगळं करते. पण त्याच्यामधलंच मला थोडासा वेळ मिळाला तर एक मी माझा म्हणजे काय म्हणतात छंद एक व्हिडिओ वगैरे मी स्वतःचा असा बनवते. स्वतःचं चॅनल देखील आहे? हो, छोटंसं एक म्हणजे काही नाही आहे, पण त्याच्यातनं वेळ काढते मी 15-20 मिनटं. पण मला असा वेळ खास मिळत नाही की मी स्वतःला आरशामध्ये उभी राहून बघू म्हणून. पण हे माझं रुटीन कामामध्येच जातं. पण मला म्हणायचं एवढंच उद्देश की लोक हा चहा मी जो 10 रुपयाने देतो तो चांगल्या हॉटेलमध्ये जाऊन तुम्ही त्याचे 20 रुपये देतात. तुम्ही जर टुरिस्ट वगैरे हा जर कोण माझा व्हिडिओ पाहत असेल, लांबपर्यंत पोहोचत जर असेल तर त्यांनी गरिबांचे जे छोटे छोटे स्टॉल आहेत त्यांना तुम्ही मदत करा. न तुम्ही मोठ्या हॉटेलामध्ये चहा न पिता मोठ्या हॉटेलांमध्ये नाश्ता न करा. तुम्ही जा, नाही म्हणत असं नाही आहे, पण ही जी किरकोळ माणसं जी आपली रस्त्याला हायवेला ही छोटी मोठी दुकानं टाकून बसलेली आहेत त्यांच्याकडे 20 रुपयाचा तुम्हाला 10 रुपयामध्ये मिळतो. तुम्हाला 30 रुपयाची भजी 20 रुपयामध्ये मिळते. तुम्हाला तिकडं बाहेर वडापाव 20 रुपयांनी मिळत असेल तर इथं 15 रुपयांनी मिळतो. आज माझ्या दुकानात तुम्ही नाही आलात तरी काही हरकत नाही आहे, पण इतर लोकांना तुम्ही ज्या छोटे मोठे धंदे करतात महिला त्यांना तुम्ही मदत करा. म्हणजे त्यांना प्रोत्साहन द्या की ती सुद्धा पुढे जाऊन काहीतरी करतील. आज ती लोक 10 रुपये इथं 20 रुपये कमवतात, पुढे जाऊन ती 50 रुपये पण कमवत असेल. पण एक वेळा असा प्रसंग माझ्यावरती येतो की मी 10 रुपये सुद्धा घरी घेऊन जाते. खास तसा माझा काही धंदा होत नाही, पण 10 रुपये घेऊन मी घरी जाते. पण त्याच्यात 2 दिवसानंतर माझा धंदा 2 दिवसाची भर काढतो. म्हणजे आज 10 रुपये नेले तर मी निराश नाही होत की आज माझा धंदा 10 रुपयाचाच झाला आहे. मग दुसऱ्या दिवशी मला ही आशा असते आज 10 झाला आहे ना तर उद्या नक्की जास्ती होईल, अशी माझी ही रुटीन झालं. आणि ह्याच धंद्यातनं मी माझ्या दुकानाच्या धंद्यातनं मी माझ्या पोल्ट्री कोंबडे म्हणजे पक्षी आहे त्यांचं खाद्य वगैरे ते भागवते. शिवाय माझा गाडीचा पेट्रोल, माझ्या घराचा छोटा मोठा खर्च. माझं घर काय माझ्या दुकानावरती नाही चालत, पण हा माझा छंद आहे. मी हा छंद बाळगते की जेणेकरून मी लई लोकांसाठी काही करू शकत नाही. मी एवढी मोठी आमदार किंवा बिझनेसमॅन नाही आहे की मी लोकांना फुकट घालू शकतो, पण हा माझ्याच्याने होते मी लोकांचं पोट भरू शकते कमी निमीमध्ये. बरं, लोक जेव्हा इथून जेवून जातात तारीफ करतात जेव्हा असं म्हणजे भावना नेमक्या कशा आनंद वाटतो की कोणतरी आपल्या कलेचं मान राखतात, आपल्याला म्हणजे प्रोत्साहन देतात की मॅडम हे तुमची वस्तू छान झाली. म्हणजे मन समाधान झालं की ही वस्तू खाऊन दिली की आम्ही हीच जर बाहेर खाल्ली असती तर आम्हाला याचे पैसे जास्त द्यावं लागले. म्हणून माझ्याकडे गिराईक येतात. आत्ता जरी माझ्या दुकानात गिराईक नसले पण जेवणाच्या टायमाला माझ्याकडे गिराईक असतं. सकाळी 9:30 ते 10पर्यंत गिराईक असतं नाश्त्याला आणि संध्याकाळी 4च्या दरम्यान चहा नाश्त्याला भजी वगैरे त्याला गिराईक असतं. तसं असं रेग्युलर असं गिराईक नाही, कारण की हे जरा पंधरुटी टाईप असं थोडं लांब पडलं त्याच्यामुळे इथं माणसांची वर्दळ कमी आहे. इथं जे गाड्या वगैरे जातात मुंबई गोवा गाड्या वगैरे जातात त्या थांबतात, लक्झऱ्या थांबतात. आणि शिवाय आपले हे नेहमीचे
लोकल सगळीजण असतात ते थांबतात. आणि आता तर पावसाचा सीझन आहे, धंद्याला प्रतिसाद चांगला आहे. मॅडम, तरुणांचा इकडचा प्रश्न असतो नेहमी, म्हणजे त्यांचं सांगणं असतं की इथे कुठे मार्केट मिळत नाही, व्यवसाय टाकून काय फायदा होत नाही. खरोखरच तसं आहे का? नाही, व्यवसाय करायला गेला ना त्याच्यापासून मनापासून इच्छा लागते, म्हणजे पेशन्स लागतो. म्हणजे की आज आपला ह्याच्यामध्ये जर प्रगती नाही झाली म्हणून आपण माघार घ्यायची नसते, प्रगती करत राहायची. आज थोडा होईल, उद्या जास्ती होईल, परवा जास्ती होईल, तेरवा जास्त होईल, पण होईल हे नक्की. पण तरुणांचं कसं असतं माहिती आहे, त्यांना लगेच समाधान मिळायला हवं, त्यांच्याकडे पेशन्स कमी असतं. त्याच्यामुळे मी एवढंच सांगू इच्छिते की पुढे जाऊन काहीतरी बनायचं असलं तर पेशन्स ठेवा, की पुढे तुम्ही प्रयत्न करत राहा की तुम्हाला नक्की त्याच्यामध्ये यश मिळेल. आणि मी पण शून्यातनंच थोडीफार वरती आलेली आहे, परमूर्ती तर नाही पण थोडीफार आहे आणि मी ती करते. आणि शेवटच्या क्षणापर्यंत परमेश्वराने मला ताकद द्यावा की मी दुसऱ्यांची मदत करणे, मला कामामध्ये हातपाय माझे व्यवस्थित राहणे, ताकद देणे, ईश्वर शरणी करतात. मॅडम, अगदी शेवटचा प्रश्न आहे. तुम्ही स्वतःची मेहनत, हिंमत आणि चिकाटी यांच्या जोरावर एवढा मोठा डोलारा उभा केलाय, इतर महिलांना तुम्ही नेमकं काय आवाहन कराल? मी इतर महिलांना हेच आवाहन करेन आणि त्यांना हेच सांगू इच्छिते की तुम्ही आता जरी असं वाटत असेल तुम्हाला की मी काही करू शकत नाही, तो काळ गेला की तुम्ही फक्त आता घर, चूल, मूल हे सांभाळत होता. शेतीमधनं तुमचं उत्पन्न होतं. पण मी म्हणते तुम्ही स्वतःचा छोटा मोठा व्यवसाय करा, त्याच्यातनं थोडीशी प्रगती करा, शेती पण सांभाळा, चूल मूल पण सांभाळा, पण थोडं घराच्या बाहेर म्हणजे हुंड्याबद्दल थोडं लांब, की तुमचं 4 चौघांमध्ये नाव होईल, कौतुक होईल, याच दृष्टीने तुम्ही बाहेर पडा, हेच सांगणार. आणि महिलांचं कसं, सगळ्या महिला उत्सुक असतात पण त्यांना मार्ग दिसत नाहीये, मार्ग दिसत नाही त्यांना. तर त्यांना मार्ग दाखवणाऱ्यांना असं कोणतरी असेल की बाबा चला की तुम्ही ह्या मार्गाने जा म्हणून सांगणार आहे. आणि काही महिला आहेत त्या माझ्या बरोबरीने चालतात, माझ्या संगती पण असतात. आम्ही मिटिंगला जायचं असतो तर आम्ही संगती असतो, म्हणजे जिल्ह्यात जायचं असलं तरी आम्ही संगती असतो. अशा 4-5 महिलांना मी घेऊन चालते ज्या माझ्या विचाराने चालतात त्यांना. आणि कोणाला जर माझा हा व्हिडिओ बघून जर माझे विचार पटत असेल तर त्यांनी आपल्या स्वतःच्या पायावरती नक्की उभं राहण्याचा प्रयत्न करावा, निदान काही मोठं नाही, छोट्यातनं. धन्यवाद मॅडम, आपला वेळ आम्हाला दिल्याबद्दल. तर या होत्या लक्ष्मी साईल मॅडम. तुम्ही देखील हॉटेल या निश्चित व्हिजिट करा आणि या चवदार पदार्थांचा आस्वाद घ्या. राजेश हेदळकर सह चिन्मय घुगळे, कोकणशाही, पणदूर. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.